स्वयंसिद्धा, जागर तिच्या कर्तृत्वाचा. एव्हरेस्ट शिखर सर करताना एका उंचीवर तुमची शारीरिक क्षमता संपुष्टात येते, तेव्हा तुमचे मनोधैर्यच तुम्हाला पुढे जाण्याची प्रेरणा देत असते. हे उद्गार आहेत रिटायर्ड मेजर प्राची गोळे विशिष्ट सेवा मेडल यांचे. 2012 साली भारतीय लष्करातील 7 महिला अधिकाऱ्यांनी एव्हरेस्ट शिखर सर करत लष्कराच्या शिरपेचात मानाचा तुरा खोवला होता. लष्कराच्या या 7 महिला अधिकाऱ्यांपैकीच एक अधिकारी म्हणजे मेजर प्राची गोळे. त्यांच्या या अभूतपूर्व कामगिरीसाठी तत्कालीन राष्ट्रपती सन्माननीय प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते सत्कार करण्यात आला होता. मेजर प्राची या मुंबईमधल्या एका मध्यमवर्गीय कुटुंबातल्या. मुलींच्या नावापुढे फक्त मिस आणि मिसेस एवढंच न लागता काहीतरी पदवी लागायला हवी असा कानमंत्र मेजर प्राची यांना त्यांच्या आईने दिला होता. आणि मेजर प्राची यांनी स्वप्न पाहिलं ते लष्करात रुजू व्हायचं. 5 एप्रिल 2007 रोजी त्या अकादमीत रुजू झाल्या. लष्करातील सुरुवातीची 4 वर्ष सौम्य वातावरणात कामाचा अनुभव घेतल्यानंतर कारगिलसारख्या ठिकाणी त्यांनी बदली करून घेतली. लष्कराच्या माध्यमातून एव्हरेस्ट शिखर सर करण्याच्या मोहिमेबद्दल प्राची भरभरून बोलतात. शिखर सर करताना होत असणारे वातावरणातील बदल, शारीरिक क्षमतेची परीक्षा, हिमवादळे यांबद्दलचे अनुभव सांगताना मेजर प्राची हरवून जातात. या अभूतपूर्व एव्हरेस्ट शिखर मोहिमेबद्दल आपण मेजर प्राची यांच्याकडूनच जाणून घेऊया. पण त्याआधी अशा या धाडसी साहसी आर्मी वुमनला आमचा मानाचा मुजरा. हो, मला तुझा आवाज येतोय. स्वॅगवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर एव्हरेस्ट शिखर सर करणं हे जवळपास प्रत्येक गिर्यारोहकाचं स्वप्न असतं, परंतु आपल्या एका मराठमोळ्या कन्येने हे शिखर सर केलंय आणि तेही आर्मी सारख्या क्षेत्रामधून. कामगिरीसाठी तत्कालीन राष्ट्रपती सन्माननीय प्रतिभाताई पाटील यांच्या हस्ते तिचा सत्कार केला गेला आहे. असा स्वप्नवत प्रवास एका स्वयंसिद्धेशी आज आपण गप्पा मारणार आहोत. तर आजची आपली प्राची गोळे विशेष सेवा मेडल. नमस्कार प्राची मॅडम. नमस्कार. खूप एक्साइटेड. सर्वप्रथम तुमचं आमच्या मालवणी स्वॅग परिवारामध्ये स्वागत आहे. थँक्यू. खूप मजा येते हे, कारण की खूप असे टाइम झालेला आहे की इंडियाच्या बाहेर आल्यानंतर पुन्हा आपले एक्सपिरियन्सेस शेअर करायला. सो आय एम व्हेरी एक्साइटेड. चला तर मग गप्पा मारूया. मॅडम, सर्वप्रथम आम्हाला तुमच्या बालपणाविषयी आणि शालेय जीवनाविषयी जाणून घ्यायला आवडेल. आमची जी फॅमिली आहे ती खूप क्लोजली नेट फॅमिली आहे. तर आम्ही 3 भावंड आणि आई वडील. आई शाळेत शिक्षिका, त्याच्यामुळे घराचे आपण म्हणतो ना डिसिप्लिन आणि एम्स आणि गोल्स, ऍस्पिरेशन्स हे सगळे लहानपणापासूनच आमच्यामध्ये इन्कल्केट केले होते. तर घरातला रूल होता की तुम्हाला अभ्यासात तर चांगलं हवं आहे, पण त्याच्याबरोबर तुम्ही स्पोर्ट्समध्ये आणि एक कल्चरल ऍक्टिव्हिटीमध्ये तुमचं चांगलं असलं पाहिजे. सो स्पोर्ट्समध्ये आम्ही ऍथलेटिक्स मध्ये करायचो. तर स्पोर्ट्समध्ये मी नॅशनल लेवल पर्यंत केलेलं होतं. आणि एक कल्चरल ऍक्टिव्हिटीमुळे त्याच्यामध्ये आम्हाला शास्त्रीय संगीत सांगितलं, म्हणजे आम्ही त्याच्यात केलं आणि कथक हे शिकलो. तर गंधर्व महाविद्यालय जे आहे तिथून आम्ही कथक आणि शास्त्रीय संगीत हे दोन्ही शिकलो तिकडून. तर ते रूल्स खूप त्यावेळेला स्ट्रिक्ट होते की हे यायलाच हवं. आणि त्याच्यामुळे मला आज वाटतं की जे माझ्या लाईफमध्ये डिसिप्लिन आहे, किंवा जे मी असं म्हणू शकते की हा गाणं येतं ना, हो गाऊ शकतो. तर अशा प्रकारे ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत ते आय वुड डेफिनेटली से आईच्यामुळे आहेत. अदरवाईज आम्ही इतकं जोर नाही घातला असता. आणि माझे बाबा खूपच गोड आहेत. तर आम्ही जर कंटाळलो असतो तर बाबा म्हणाले असते काही प्रॉब्लेम नाही, राहा, दॅट्स ओके. आई नव्हती तशी. आईचं असायचं जायचं म्हणजे जायचं. सो आज मी जे पण काही आहे मी पूर्ण त्याचं श्रेय माझ्या आईला देऊ शकते. कारण जर तिने माझ्यावरती एफर्ट्स त्यावेळेला घातले नसते तर हे कठीण होतं.
अच्छा. पण शालेय जीवनामध्ये मग डान्सिंग आणि खेळामध्ये, तर खेळामध्ये पण तुमच्या समोर 2 पर्याय होते, ऍथलेटिक्स. तुम्ही ऍथलेटिक्सची निवड करण्याचं काही विशेष कारण होतं का? पहिला सर्वात प्रथम होतं कारण जिम्नॅस्टिक्स मध्ये मी रोप जिम्नॅस्टिक्स करायची आणि त्यावेळेला मी खूप नाजूकशी होती. तर म्हणजे माझ्या फॅमिलीमध्ये कोणीच विचार हा केला नसेल की मी कधी पुढे जाऊन आर्मी जॉईन करेन किंवा मी पुढे जाऊन कधी एव्हरेस्ट चढेन. हे कधीच त्यांनी इमॅजिन केलं नव्हतं. मी खूप नाजूक होती. तर माझ्या ना ब्रुसेस खूप व्हायचे. पाय मध्ये आपण रक्त गोठल्यानंतर कसे काळे निळे होतात, तर त्या रोप जिम्नॅस्टिक्स मध्ये तुमचे पाय तसे काळे निळे होतात जर तुमचे टाईट रोप्सचे नॉट्स असल्या तर ते आईला दुःख व्हायचं त्याच्याने. आणि माझे कोच जे ऍथलेटिक्सचे होते ते माझ्यावरती खूप जास्त मेहनत करायचे. तर मग आईने ते सांगितलं की 2 खेळ एकत्र जाऊन नाही शकत, तुला कुठलं चूज करायचंय. सो ऍथलेटिक्स वॉज समथिंग जे मी पूर्ण ग्रॅज्युएशन पर्यंत करू शकत होते. सो आय चूज ऍथलेटिक्स कारण की ते माझ्या पुढच्या करिअरसाठी मला जास्त फायदेशीर होतं जिम्नॅस्टिक्स पेक्षा. तर ऍथलेटिक्स मध्ये मी ह्यासाठी की तुमचं फिजिकल स्ट्रेंथ आणि फिजिकल ह्याच्याबरोबर तुम्ही टीम मध्ये पण काम करताय, तुम्ही नॅशनल्स खेळायला जातात, तर पुढच्या करिअर डेव्हलपमेंटसाठी मला ऍथलेटिक्स जास्त इम्पॉर्टंट वाटलं, तर मी ते चूज केलं. मग अच्छा. मग तुम्ही आर्मी करिअर निवडायचा निर्णय कधी घेतला? आमच्या घरात ना आईचं, आम्ही म्हणजे मुलींवरती आईचं खूप जास्त हे होतं की मुलींनी काहीतरी नाव कमवलं पाहिजे. माझ्या आईचं लग्न खूप लवकर झालेलं, तर तिचे जे स्वप्न होते, तिचे जितके ऍस्पिरेशन्स होते ते सगळे तिने आमच्यातर्फे पूर्ण करायचा प्रयत्न करत होती ती. आणि हे मी सुद्धा करेन. तर माझे जे स्वप्न होती जी मी करू शकले नसेन कदाचित, ते मला डेफिनेटली वाटेल की कदाचित माझी मुलंही जर ह्या करू शकल्या तर इट वुड बी गुड, आय विल फील गुड. तर माझ्या आईचं होतं स्वप्न की माझ्या मुलींच्या नावापुढे फक्त मिस किंवा मिसेस लागता कामा नये. त्यांच्या नावापुढे काहीतरी त्यांचं डिग्री असली पाहिजे, त्यांची आयडेंटिटी असली पाहिजे. तर माझी दिदीने डॉक्टरेट केली, तर ती आता नावापुढे डॉक्टर लावते. डॉक्टर. आणि मी फिजिकली मी स्ट्रॉंग होते, तर त्याच्यामुळे मी आर्मीमध्ये जॉईन करण्याचा निश्चय केला होता ऍट अ व्हेरी यंग एज. म्हणजे मी 6वी 7वीत असेल तेव्हा आम्ही डिसाईड केलेलं होतं आमचे करिअर पाथ काय असतील आणि त्याप्रमाणे पुढे काय काय करायचं आहे. तर आय वुड से बाय 7th आमचं खूप करिअर पाथ फोकस्ड होते आणि मी डिसाईड केलं की मी आर्मी जॉईन करेन आणि माझ्या पुढे नावापुढे माझं टायटल असेल. मग जेव्हा आर्मी मधून कॉल आला तेव्हा घरच्यांची रिएक्शन कशी होती? पहिली गोष्ट तर आर्मी मधून कॉल खूप लवकर आला नव्हता माझा, कारण काय झालेलं की मी फॉर्म पाठवायचे ग्रॅज्युएशन नंतर, पण मला कधी कॉलच आला नाही. आणि मी हाच विचार करत बसायची, माझे मार्क्स खूप चांगले आहेत, मी नॅशनल लेवल ऍथलीट आहे, माझं एनसीसी मध्ये पण अल्फा ग्रेडिंग आहे जे आमच्यामध्ये सर्वोच्च ग्रेडिंग आहे, मी दिल्ली रिटर्न जे आम्ही एनसीसी मध्ये खूप मोठी गोष्ट मानतो, प्राईड म्हणतो, मी दिल्ली रिटर्न आहे. माझ्या काय अशी गोष्ट आहे जी मी मिस करते? आणि नंतर मला कळलं की मी फॉर्मच चुकीचा भरत होते. अरे बापरे. तर त्याच्यामुळे इनिशियल स्क्रीनिंग मध्येच मला फॉर्म माझा कधी पुढे जायचाच नाही. तर मग फायनली कॅप्टन वंजारी अकॅडमी करून आहेत, त्यावेळेला ते चेंबूरच्या साईडला होते. तर मी एकदा सरांकडे गेले आणि त्यांना विचारलं की इट्स बीन अ इयर, मी फॉर्म भरते आहे, माझा फॉर्मच एक्सेप्ट होत नाहीये, व्हॉट इज इट? आणि त्यांनी सांगितलं, प्राची तू फॉर्मच चुकीचा भरतेस, तुझा फॉर्म कसा एक्सेप्ट होईल? आणि दॅट्स वाय माझं 2 वर्ष माझी त्याच्यात डिले झालेली. त्यावेळेला एका वर्षाला फक्त एकदाच आपलं सिलेक्शन होतं, आता एका वर्षाला 2दा सिलेक्शन होतात. त्यावेळेला माझ्या वेळेला एका वर्षाला 1 होतं सिलेक्शन. मग फायनली मी त्यांच्याकडे गेलेले होते, माझा फॉर्म आणि माझं मला म्हणजे शिकण्यासाठी की एक्झॅक्टली काय आहे फॉर्म मध्ये. आणि ते सगळं झाल्यानंतर येस, आय इमिडिएटली गॉट अ कॉल. मी आपल्या इंडिया मेरिट मध्ये सेकंड आलेली आहे, तर मी पूर्ण जे एक्झामिनेशन होतात
टेस्ट होते, स्क्रीनिंग होतं, त्याच्यामध्ये सगळ्यांमध्ये मी इंडिया मेरिटमध्ये सेकंड आहे. तर माझ्याकडे जसं लेटर जातात, तर सिन्स मी सेकंड होते तर माझ्याकडे कॉल आला होता त्यांचा. अरे वा. सर्वात पहिले. आणि मी ऑफिसमध्ये होते त्यावेळेला. आणि मला माझ्या ऑफिसमध्ये मला वाटलं कोणीतरी मस्करी केली असेल. मी असं कसं कोणी कॉल कसं करेल मला की तुझं आर्मीमध्ये सिलेक्शन झालंय. सो आय डिड नॉट बिलीव्ह इट. आणि मी म्हटलं की जेव्हा लेटर येईल तेव्हा मी घरातल्यांना सांगेन. हे असंच कोणतरी माझे फ्रेंड्स मस्करी करत असतील. बट नो, इन अ वीक ऑर सो माझ्याकडे माझं लेटर आलं होतं. आणि तेव्हा दॅट वॉज द हॅपीएस्ट डे मी म्हणेन, जेव्हा मला असं थोडंसं फिलिंग आलं की मी माझ्या आयुष्यात जितकी मेहनत केली होती या क्षेत्रात घुसण्यासाठी, मला ऍटलिस्ट त्याचं थोडंसं फळ मिळणं स्टार्ट झालेलं होतं. तर आय वुड से 6वी-7वी पासून आमचं जे गोल होतं ते मी माझं मास्टर्स केल्यानंतर आय कुड अचीव्ह दॅट. तर इट्स नॉट अ स्पॅन की खूप 1-2 वर्षात त्याचं फळ नाहीये. आपण जी मेहनत करतो ते आपल्याला त्या वेळेला कळत नाही की इतका वेळ का लागतोय, पण जेव्हा मिळतं त्याचं फळ, इट्स व्हेरी स्वीट. तर आपण म्हणतो ना की कष्टाचं फळ नेहमी गोडच असतं. तर मी डेफिनेटली म्हणेन ते नक्कीच गोड असतं, खूप खूप गोड असतं. आणि खूप हॅपी आहेत. सर्वसामान्य मध्यमवर्गीय घरातील प्राची गोळे ते मेजर प्राची गोळे याबद्दलचा तुमचा प्रवास आम्हाला जाणून घ्यायला आवडेल. माझ्या पूर्ण गावात मी आतापर्यंत पहिली ऑफिसर आहे. आर्मीमध्ये भरपूर जण झाली, पण पहिली ऑफिसर आणि त्यातल्या त्यात मुलगी. तर त्याच्यामुळे गावामध्ये ते लोक मला खूप रिस्पेक्ट करतात ह्या गोष्टीसाठी की आमच्या मुलीने नाव कमवून दाखवलं. आणि घरात मी अजूनही तशीच आहे, काही फरक नाहीये. अजूनही मला माझे भावंड असेच, जे आम्ही मस्ती करायचो आणि नावांनी बोलवायचो, आजही तसंच होतं. पण हो, जे आपल्यावरती स्वतःचा आत्मविश्वास असतो, तो जेव्हा आपण काही अचीव्ह करतो, तो आत्मविश्वास बदलतो. तेव्हा आपण गोष्टींना वेगळ्या प्रकारे बघायला लागतो. पहिले आपण एक स्वच्छंदी प्राणी असतो की आपण कॉलेजमध्ये फिरतोय, मजा करतोय. पण नंतर आपल्यावरती जेव्हा आपण आर्मीमध्ये अशा क्षेत्रात जातो जिथे फक्त सामान किंवा मनी इज नॉट द थिंग दॅट वी हँडल, तिकडे आपण ह्युमनला हँडल करतोय. जवान असतात तिकडे, सोल्जर्स आहेत, JCOs आहेत. आपण ह्युमन लाईफ बरोबर खेळतोय त्यावेळेला. मग तेव्हा रिस्पॉन्सिबिलिटी खूप येते. तर एका 22-23 वर्षाच्या मुलीवरती त्यावेळेला डेफिनेटली एक अननोन क्षेत्रामध्ये जाऊन थोडी रिस्पॉन्सिबिलिटीज येतात. आपण मॅच्युअर होतो त्यावेळेला. आणि डेफिनेटली त्याच्यानंतर मी खूप जास्त शांत आणि खूप जास्त मॅच्युअर झाले, विचारपूर्वक. नाही तर मी खूप मस्तीखोर होते. तर माझ्या शाळेमध्ये नेहमी, आजही मी माझ्या टीचर्सना भेटले तरी सुद्धा मला तेच म्हणतील, प्राची थोडीशी प्रियांका सारखी बन. बघ किती छान करते ती अभ्यास. सो आजही माझे टीचर्स मला खूप प्रेम करतात, पण नक्कीच मला ते आजही तेच बोलतील, प्राची किती मस्ती करतेस. सो आय एम स्टील द सेम फॉर देम. पण हा, आपल्या जेव्हा आपण आपल्यावरती जे डिपेंडेंट आहेत त्यांच्याकडे बघतो, तर येस, आय मेक शुअर दॅट आय थिंक आय एम मोर मॅच्युअर देन. मग तुम्हाला जेव्हा आर्मी मधून कॉल आला, तुम्ही प्राची गोळे त्यानंतर मेजर प्राची गोळे बनलात, म्हणजे ज्या दिवशी तुम्ही जो आर्मीचा युनिफॉर्म वेअर केला, म्हणजे जी वर्दी घातला, तेव्हा फील काय होतं तुमचं? अच्छा, जेव्हा आपण आर्मी जॉईन करतो तर फर्स्ट रँक आपला जो असतो तो लेफ्टनंट करून रँक असतो. तर लेफ्टनंट म्हणतो तेव्हा पासिंग आउट परेड होते. आणि त्याच्यामध्ये जेव्हा आपण SSB इंटरव्ह्यूला जातो तिकडे एक असा चौथरा आहे ज्याच्यावरती लिहिलं असतं प्रथम पग. आणि जेव्हा आपण आर्मीचं ओथ आम्ही जे घेतो आणि मार्चिंग करून बाहेर निघतो, तेव्हा जो एक चौथरा असतो जो आम्ही ओलांडतो त्याला म्हणतात अंतिम पग. तर ज्या वेळेला तुम्ही अंतिम, आजही माझ्या अंगावरती शहारे येतात फक्त हा विचार करून की अंतिम पग हा क्रॉस करताना, आणि माझ्या आई वडिलांनी जेव्हा मला हे मेडल्स लावले, माझे स्टार्स लावले,
तेव्हा असं वाटलं की आपण म्हणतो ना की इफ आय वर अ लिटल स्ट्रॉंगर और टॉलर आय कुड हॅव रिअली टच द स्काय. खूप छान वाटतं आणि खूप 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 छान वाटतं. आई वडिलांना त्यावेळेला असं वाटतं की आज थोडस आपण काहीतरी आई वडिलांसाठी करू शकलो त्यांच्या नावाला पुढे घेऊन जाण्यासाठी. तर खूप छान वाटतं. म्हणजे वर्ड्स आर व्हेरी लेस. आपण शब्दात बोलणं हे खूप कठीण वाटतं त्यावेळेला. तो एक एक्सपिरियन्स आहे. कधी पासिंग आउट परेड बघायला मिळाला तर नक्की तो चान्स घे. कारण इट्स वन्स इन अ लाईफ टाईम ऑपॉर्च्युनिटी. तर खूप छान वाटतं ते. आणि तुम्ही सांगताना पण आता माझ्या अंगावर एकदम असे शहारे आले. तुमचा म्हणजे आर्मीमध्ये प्रवास सुरूच असताना तुम्हाला एव्हरेस्ट मोहिमेबद्दल केव्हा समजलं आणि त्यात तुमची निवड कशी झाली? बघ, आर्मीमध्ये जेव्हा आपण जातो तेव्हा आपला रेग्युलर मी ऑर्डिनन्स कोर्सची होती. त्याच्यामुळे आपले सगळे जे वेपन्स आणि एम्युनेशन्स आणि सगळं सामान जे असतं अदर दॅन फूड हे सगळं ऑर्डिनन्सकडे असतं सामान. तर आम्ही रेग्युलर आपलं सगळं काम चाललं होतं, सगळं काही होतं. पण मी ना सिन्स माउंटेनरिंग खूप लवकर करायला शिकलेले, म्हणजे खूप स्टार्ट लवकर केलेलं होतं. एनसीसी मध्ये होते तेव्हा मी. तर एनसीसी मध्ये असताना मी माझं माउंटेनरिंग ह्या क्षेत्रात पदार्पण घेतलं होतं. तर मी म्हणेन 12वीत असेन मी जवळजवळ. तर 12वी पासून मी माउंटेनरिंग करायचे आणि त्यावेळेला आम्ही खूप मध्यमवर्गीय घरातले होतो. तर आमच्याकडे कॅमेरा नावाची गोष्ट नव्हती. तर जे असायचं ते आपले एक्सपिरियन्सेस आहेत आणि मी जे एक्सपिरियन्सेस घरातल्यांबरोबर शेअर करेन ते आहे. तर कोणालाही हे माहिती नव्हतं की मी करायला काय जाते मनालीला. फक्त तेवढं माहिती होतं की मी काहीतरी ट्रेकिंगसाठी जाते. तर माझ्या आईला तेव्हा कळलं की मी माउंटेनरिंगला जाते जेव्हा मी आर्मीमध्ये ब्रेक घेतला होता काही दिवसांसाठी. सुट्टीवरती आले होते एव्हरेस्टला जाण्याच्या पहिले आणि मी घरी मग स्वतःसाठी मी बघत बसायचे, व्हिडिओज बघायची स्वतःला मोटिवेट करण्यासाठी. आणि त्यावेळेला आई म्हणायची, "हे काय बर्फातलं तू पाहत राहतेस? काय आहे हे?" आणि तेव्हा मी सांगितलं की हे माउंटेनरिंग आहे, हेच तर मी केलेलं आहे गेले इतके वर्ष. आणि ती म्हणाली, "इतके वर्ष तू करतेस आणि आम्हाला कधी सांगितलं नाहीस?" मी सांगायची तर तुम्हालाच विचारून जायची मी परमिशन घेऊन. तर आर्मीमध्ये मी म्हणेन पहिली 2 वर्ष मी माउंटेनरिंग ॲज आपल्या इंडियामध्ये फक्त एक इन्स्टिट्यूट आहे, जे माउंटेनरिंग इन्स्टिट्यूट गव्हर्निंग अथॉरिटी म्हणू शकते मी त्याला, IMF आहे. तर IMF तर्फे जे एक्सपिडिशन्स व्हायचे त्याच्यामध्ये आर्मीला रिप्रेझेंट करायची मी. आणि मी आर्मीमधून एक व्यक्ती जे तिकडे जाऊ शकत असायचं, तर माझं सिलेक्शन झालेलं आहे त्याच्यामध्ये. तर मी IMF मधून माउंटेनरिंग एक्सपिडिशन्सला केलेलं होतं. तर सिन्स मी ऑलरेडी त्या क्षेत्रात होती आणि माझ्या आर्मीमध्ये लोकांना माहिती होती. तर जेव्हा एव्हरेस्टचं चालू झालं तेव्हा त्या लोकांनी मला अप्रोच केलं होतं की तुला अप्लाय करायला आवडेल का? कारण की ह्या सगळ्या गोष्टी व्हॉलंटियर करणाऱ्या गोष्टी आहेत. तुम्ही कोणी फोर्सफुली तुम्हाला पाठवू नाही शकत. तर मी व्हॉलंटियरसाठी हो केलं आणि मग 2 वर्षाचं आमचं सिलेक्शन ट्रायल्स होतं. मग आम्ही इनिशियली जवळजवळ 44 वुमेन ऑफिसर्स होतो ज्यांनी अप्लाय केलेलं आणि शेवटी 2 वर्षाच्या नंतर आम्ही शेवटचे 7 राहिलेलो. बाकी सगळ्यांना हळूहळू एलिमिनेट करत गेले ते लोक. तर फायनल सिलेक्शन जे झालं ते आम्ही 7 वुमेन ऑफिसर्सचं झालेलं. आणि इनिशियली आम्हाला ह्यासाठी मुलींना म्हणजे विमेन ऑफिसर्सना ह्यासाठी सिलेक्ट केलं होतं कारण की इंडियन आर्मी 50 इयर्स ऑफ त्यांचं ऍडव्हेंचर कम्प्लीट करत होतं. तर आमचं इंडियन आर्मीचं जे ऍडव्हेंचर सेल आहे ते 50 इयर्स कम्प्लीट करत होतं. तर त्यांनी सांगितलं वाय नॉट विमेन ऑफिसर्स क्लाइंब द हायेस्ट पीक ऑफ द वर्ल्ड. आणि मग त्याच्यामुळे मग आम्हाला चान्स मिळालं. तर ह्याच्यामध्ये सर्वात बेस्ट ऑपॉर्च्युनिटी वॉज मला सियाचिन मध्ये जाऊन ट्रेनिंग करायला मिळालं. तर सियाचिन इज वन ऑफ द प्लेस जिथे विमेन ऑफिसर्सने जाणं शक्यच नाहीये. म्हणजे इंडियन आर्मीच्या हिस्ट्रीमध्ये क्वचित विमेन ऑफिसर्स असतील ज्यांना तिकडे जाण्याची संधी मिळाली असेल आणि ज्यांना तिकडे तिकडचं सियाचिन मेडल मिळालं असेल. तर आय वुड से आय वॉज व्हेरी लकी की मला ते चान्स मिळाला. आणि अगेन लक विल ओनली फेवर हू वर्क हार्ड. तर आम्ही हार्डवर्क करायला कधीच चुकलो नाही.
आईचं खूप क्लिअर होतं की तुम्हाला कोणाचा वशिला गरज नाहीये, तुमचं नाव हा तुमचा वशिला असला पाहिजे. सो तुझ्या नावाचं करून दाखव आणि तुला कोणाची हे नको की आपण म्हणतो ना की ह्याच्या वशिलाने नोकरी लागेल आणि हे करेल. नाही, तुझं नाव इतकं चांगलं कर की तुझ्याकडे नोकरी यायला हवी. तर त्याच्यामुळे आम्ही लहानपणापासून तिघेही मेहनत खूप करायचो, करावी लागायची. आई खूप स्ट्रिक्ट होती. मॅडम, आम्हाला तुमच्या या एव्हरेस्ट मोहिमेबद्दल सविस्तर जाणून घ्यायला आवडेल. बघ, एव्हरेस्टसाठी आम्ही 7 मुली होतो जे सिलेक्ट झालेलो होतो. म्हणजे मुली काय, आम्ही 7 वुमेन ऑफिसर्स होतो जे आम्ही सिलेक्ट झालेलो होतो. आणि आमचं सिलेक्शन ट्रायल्स अगेन पूर्ण 2 वर्षाच्या टेन्युअरमध्ये आम्ही सिलेक्शन्स आणि ट्रायल्स कम्प्लीट केले. आणि जेव्हा असे खूप लोक विचारतात ना की एव्हरेस्ट चढायला किती वेळ लागतो, बघायला गेलं तर 3 दिवस. पण तुम्ही 3 दिवसात चढू नाही शकत, कारण तुमची बॉडी ही सी लेवल वरून आलेली बॉडी आहे. तर तुमची बॉडी त्या ऑल्टिट्यूडला ऍक्लिमटाइज होत नाही. ऍक्लिमटाइज म्हणजे आपल्या बॉडीला त्या वातावरणात ती अजूनपर्यंत अडजस्ट झालेली नसते. त्याच्यामुळे मोस्ट जे एव्हरेस्टवरती कॅज्युअलिटीज होतात, जे डेथ होतात, ते ह्या गोष्टीमुळे होतात, कारण त्यांची बॉडी तिकडे अडजस्ट झालेली नाहीये. तर आम्ही जवळजवळ 40 दिवस फक्त सामान उचलायचो, कॅम्प 1 वरती जायचो, मग पुन्हा यायचो, मग कॅम्प 1 वरती पुन्हा जायचो, मग पुन्हा सामान घेऊन खाली यायचो, मग कॅम्प 2 वरती जायचो, मग पुन्हा खाली यायचो. तर 40 डेज आम्ही असं करायचो की आम्ही सामान घेऊन सकाळी निघायचो आणि वरती जायचो, तिकडे लंच किंवा काय केलं आणि मग पुन्हा खालती आलो, असं करायचो. तर अशा ह्याच्यात ह्या प्रकारे आमची बॉडी ऍक्लिमटाइज आम्ही केली होती. आणि लाईक अदर्स मोस्टली लोक काय करतात, मी नेपाळच्या साईडून चढलेली आहे, तर त्याच्यामुळे माझ्यासाठी लुकला हा जवळचा एअरपोर्ट होता जिथून आम्ही डिरेक्टली बेस कॅम्पला जाऊ शकत होतो. पण माझे जे लीडर होते कर्नल कोठियाल, त्यांनी आम्हाला सांगितलं की नाही, आम्हाला 100% क्लाइम रेशिओ हवा आहे, तर त्याच्यासाठी लेट्स गेट यू ऍक्लिमटाइज इव्हन पहिले. तर मग त्याच्यासाठी आम्ही 14 दिवसाचं पहिले तर ट्रेक केलं आणि 14 दिवसाचं ट्रेकिंग करून मग आम्ही बेस कॅम्पला पोहोचलो. मग बेस कॅम्प वरती पुन्हा आमचं रेग्युलर ऍक्लिमटायझेशनचं क्लाइंब असायचं. आणि एव्हरेस्ट जे नेपाळ साईडला आहे तिकडे 4 कॅम्प्स लागतात. तर कॅम्प 1, कॅम्प 2, कॅम्प 3, कॅम्प 4 डिपेंडिंग ऑन ऑल्टिट्यूड. मग प्रत्येकाचा ऑल्टिट्यूड प्रमाणे आहे. तर कॅम्प 1 म्हणजे मी म्हणेन की सर्वात टफ कॅम्प 1 ला जाणं आहे, कारण तिकडे सर्वात जास्त जे डेथ होतात एव्हरेस्ट वरती ते त्या पॅच मध्ये होतात बिकॉज ऑफ द क्रेवासेस. तर त्याला खुंबू आईसफॉल म्हणतो आम्ही. तर खुंबू आईसफॉल हा सर्वात नटोरियस आईसफॉल आहे, जिथे दर तुला सेकंडला कळणार नाही की तुझा पाय कुठे ठेवला आहेस आणि तू क्रेवास मध्ये जातील. क्रेवास म्हणजे जसं आपण अर्थक्वेक्स बघतो ना, अर्थक्वेक मध्ये जमिनीमध्ये असे भेगा पडतात, तसं बर्फामध्ये भेगा पडतात. दोज आर क्रेवासेस. आणि या क्रेवासेस इतके डीप आहेत की तू जर पडलीस तर इट इज नॉट नेसेसरी की तुला बाहेर पण काढता येईल. सर तिकडे जर तू पडलीस तर युअर डन. तर एव्हरेस्टचा डेथ रेशिओ पण तसाच आहे जवळजवळ. सो जे 10 क्लाइंबर्स चढून जातात त्याच्यातले जवळजवळ 2 ते 3 परत येत नाही. तर प्रत्येक 10 पाठी 2 जण येत नाहीत हा घेऊन चालतो. तर हे सगळी जर्नी खूप डिफिकल्ट होती त्यावेळेला, कारण तेच आहे की यू हॅव टू बी प्रिपेअर्ड फॉर बोथ, की तू क्लाइंब पण करशील आणि कदाचित तू परत येशील पण नाही. तर मी माझ्या आई वडिलांना आणि माझ्या नवऱ्याला, कारण की माझं लग्न झालं होतं त्यावेळेला, तर ह्या 3 जणांना मी थँक्यू लेटर्स लिहिले होते, जे मी त्यांना एव्हरेस्ट वरून पाठवले होते, की जस्ट इन केस जर मी परत आले नाही तर आय डोंट वॉन्ट टू मिस द ऑपॉर्च्युनिटी ऑफ सेइंग थँक्यू टू द पीपल हू मीन द मोस्ट. माझे आई वडील डेफिनेटली ते माझ्यासाठी माझी लाईफ आहेत, आणि माझा नवरा ज्याने माझ्याबरोबर लाईफ स्पेंड करण्यासाठी हो केलेलं आहे. माझ्याबरोबर म्हणजे इट्स टू टफ, बट इट वॉज टफ. ह्या सगळ्या गोष्टी आर डिफिकल्ट. नंतर आपण जेव्हा क्लाइंब करतो तर
आम्ही जेव्हा फर्स्ट टाइम अटेम्प्ट करायला गेलेलो होतो तेव्हा वेदर खराब झालं आणि फ्रॉम कॅम्प 4 आम्हाला खालती यावं लागलं. आता कॅम्प 4 इज ॲट 8,000 मीटर्स आणि एव्हरेस्टचं हाईट आहे 8848. तर 800 मीटर नंतर आम्ही टोकाला पोहोचलो असतो. पण आम्हाला चौथ्या कॅम्प पासून खालती यावं लागलं पूर्ण बेस कॅम्प वरती. आणि मग आम्ही बापरे. जवळजवळ 10 दिवसांचा ब्रेक घेतला, कारण की एकदा आपण जेव्हा असं क्लाइंब करून येतो तुमची बॉडी पूर्णपणे थकून जाते त्यावेळेला. तर त्याच्यामुळे तुम्हाला थोडासा ब्रेक घ्यावा लागतो, अदरवाईज फटीगमुळे कॅज्युअलिटीज पण होतात. तर मग आम्ही खालती येऊन थोडा ब्रेक घेतला आणि मग आम्ही पुन्हा त्याच्यानंतर 10 दिवसानंतर पुन्हा अटेम्प्ट केलं. आणि मग आमचं इंडियन आर्मीच्या हिस्ट्रीमध्ये आमचं फर्स्ट एक्सपिडिशन आहे पूर्ण इंडियन आर्मीच्या हिस्ट्रीच्या एक्सपिडिशन्स मध्ये, नॉट जस्ट एव्हरेस्ट बट ऑल द एक्सपिडिशन्स. आमची फर्स्ट एक्सपिडिशन आहे जी 8,000 प्लस होती आणि त्याच्यामध्ये 0 कॅज्युअलिटीज होत्या, 0 इंजरीज होत्या आणि 100% क्लाइंब होतं. सो 100% ऑफ आवर क्लाइंबर्स क्लाइंब, 0 कॅज्युअलिटीज, कोणच त्याच्यामध्ये त्यांचा प्राणाला काही धोका नाही आणि कोणालाही इंजरी सुद्धा झाली नाहीये. की फ्रॉस्ट बाईट आणि ह्या सगळ्या गोष्टी खूप कॉमन आहेत की कधी फिंगर अँप्यूट करावं लागतं किंवा टोज अँप्यूट करावे लागतात. 0 इंजरीज. तर आमचं एक्सपिडिशन वॉज वन ऑफ द मोस्ट सक्सेसफुल एक्सपिडिशन. तुम्ही चढत असताना तुमच्या पाठीवर वजन पण होतं ना, वजन घेऊन तुम्हाला वजन चढावं लागत जवळजवळ होतं. 35 ते 40 किलो पर्यंतच वजन असतं, जे तुम्हाला स्वतः उचलून जावं लागतं. बापरे. तुम्हाला कोणी शेर्पा नसतो जो तुमचं सामान स्वतःच उचलून देईल, तर तुम्ही सगळं सामान स्वतःच उचलता. स्वतःच आणि हे जवळजवळ काठमांडू पासून पुन्हा काठमांडूला येईपर्यंत आम्ही 70 दिवस बाहेर होतो. तर 70 दिवस ती तुमची बेस्ट फ्रेंड तुमच्या पाठीवरती बसलेली असणार. तुम्ही सतत पुढे जाऊन तुमची जी बॅकपॅक आहे ती तुमची बेस्ट फ्रेंड आहे, ती तुमच्या पाठीवरती पूर्ण वेळ बसलेली असणार. फक्त झोपताना आपण तिला थोडंसं बाजूला करून ठेवतो की तुझ्या पासून आम्ही थोडा वेळ रिलॅक्स होतोय, नाहीतर तिला पुन्हा घेऊन फिरायचंय. तर 35 ते 40 किलो वजन असतं त्याचं जवळजवळ. तर ते हेवी आहे. म्हणजे तुमच्या ह्याच्यामध्ये मी एक वाचले की शारीरिक दृष्ट्या मजबूत असलेली व्यक्ती शिखर सर करू शकत नाही, तर मानसिक दृष्ट्या मजबूत असलेली व्यक्ती शिखर सर करू शकते. व्हेरी ट्रू, व्हेरी व्हेरी ट्रू. मी म्हणेन हे फक्त एव्हरेस्ट नसून प्रत्येकाच्या लाईफ बद्दल पण आहे. शारीरिकपणे आपण प्रत्येक गोष्ट करू शकतो, पण आपण पाहतो की इवन द स्ट्रॉंगेस्ट अँड द फिटेस्ट पीपल मानसिक प्रमाणे जर नसतील तर ते त्याच्यामध्ये पण सगळं लूज करून जातात. एव्हरेस्ट पण त्याच्यातलं एक तसंच आहे. ऑल्टिट्यूडमुळे, ऑक्सिजनच्या कमीमुळे तुमचं शरीर तसंच थकलेलं आहे. जर तुम्ही तुमचं डोकं त्यावेळेला थकवलं किंवा तुम्ही त्यावेळेला तुम्ही स्ट्रॉंग जे मेंटली आहात, इफ यू लेट दॅट गो, त्याच्यानंतर तुमची लाईफ खूप डिफिकल्ट होईल. तर आपण नॉट जस्ट फॉर क्लाइम्बिंग एव्हरेस्ट बट आपल्या रेग्युलर लाईफमध्ये पण फिजिकल फिटनेस इज व्हेरी इम्पॉर्टंट, बट मेंटल फिटनेस इज मोर इम्पॉर्टंट. तर त्याच्यामुळे मी डेफिनेटली हे एम्फसाइज नक्कीच करते की मेंटल फिटनेस जरुरी आहे. मेंटली आपण, आणि आता या कोविडमध्ये जेव्हा आपण अजूनच जास्त डिप्रेस फील करतो, कारण की आपण घरी बसलेलो आहे, खूप सारे डेथ बद्दल आपण बघतो, लोक आजारी बघतो. बी स्ट्रॉंग, मेंटली बी स्ट्रॉंग. तुम्ही मेंटली स्ट्रॉंग असला तर तुमच्या फॅमिलीला, तुमच्या फ्रेंड्सना, तुमच्या जितके नोन आहात तुम्ही त्यांच्यावरती पॉझिटिव्ह इम्पॅक्ट टाकता, विच इज व्हेरी इम्पॉर्टंट. तर येस, एव्हरेस्ट क्लाइम्ब करण्यासाठी फिजिकल फिटनेस पेक्षा मेंटल फिटनेस इज व्हेरी व्हेरी क्रुशियल, खूप इम्पॉर्टंट आहे. जेव्हा तुम्ही एव्हरेस्ट सर केलात, तिथे त्या टोकाला जाऊन पोहोचलात, तेव्हाच्या फिलिंग काय होत्या? काहीच कळलं नव्हतं मला खरंच. म्हणजे जेव्हा लोक हा प्रश्न विचारतात तर तुला कसं वाटलं, खरंच काही डोक्यात आलं नाही काही क्षणांसाठी. म्हणजे मी इतकी ब्लँक होते. जेव्हा आपण म्हणतो ना आपण मेडिटेशन मध्ये जाऊन आपण एकदम ब्लँक होतो की काही क्षणांसाठी तुला काहीच कळत नाही की होतंय काय. मी लिटरली त्या फेज मध्ये होते काही क्षणांसाठी
की मला काहीच कळत नव्हतं की मी कुठे पोहोचलेली आहे, एक्झॅक्टली काय केलं मी. पण येस, जेव्हा आपण पुन्हा आपल्या रिअल सेन्स मध्ये येतो तेव्हा यू फील, आपण जे इंग्लिशमध्ये सेईंग आहे, ऑन द टॉप ऑफ द वर्ल्ड. तू खरंच ऍक्च्युली त्या क्षणाला ऑन द टॉप ऑफ द वर्ल्ड आहेस. सो दॅट फिलिंग इज रिअली गुड. तू खूप छान फील करतेस की आय एम रिअली, म्हणजे मी माझ्या मुलांना जेव्हा असं थोडस अजून स्ट्रॉंग करण्यासाठी बोलू शकते मी की या, आय वॉज ऑन द टॉप ऑफ द वर्ल्ड. तर ही एक वेगळी फिलिंग आहे. द हायेस्ट प्लेजर आपण म्हणतो तेव्हा आपण म्हणतो आय एम टॉप ऑफ द वर्ल्ड. इट इज द हायेस्ट प्लेजर जे ऍटलिस्ट एका माउंटेनर साठी असू शकतं की आपण जगाच्या सर्वात उंच टोकावरती आहोत. तिथून सूर्योदय आपण पाहू शकतो. म्हणजे सूर्य असा लिटरली वरती येताना आपल्याला दिसतो, खालतून वरती येताना दिसतो. सो ह्या सगळ्या गोष्टी आपण नॉर्मल रेग्युलर लाईफ मध्ये नाही बघू शकत. ढग तुझ्या खालती असतात. तर जस्ट इमॅजिन युअरसेल्फ, तू अशा ठिकाणी आहे जिथे ढग तुझ्या खालती आहेत, खालून सूर्योदय तुला दिसतो आहे की खालतून वर येत चाललेला आहे. सो इट्स अ डिफरंट फिलिंग. आणि त्या ठिकाणी आय वुड से वर्ड्स विल फॉल शॉर्ट. पिक्चर्स आहेत माझे, काही पिक्चर्स जर ते गुगलवरती तुम्ही बघू शकता, पण दे आर व्हेरी ब्युटिफुल. आणि वी वर द चोजन वन्स. तर त्याच्यामुळे आमचं हे सगळं काही जे आमचं प्रवास होता हा डिस्कव्हरीने डॉक्युमेंट केलेला आहे. तर डिस्कव्हरीमध्ये आमचं एक प्रॉपर डॉक्युमेंटरी आहे. ती कधी कधी इथे 25 म्हणजे 26 जानेवारी किंवा 15 ऑगस्टला हे आपल्या इंडियामध्ये दाखवलं जातात आजही. तर त्या डॉक्युमेंटरीज मध्ये सगळं इतकं सुंदर पिक्चर कॅप्चर केलेले आहेत ना. सो त्या फिलिंग्स खूप डिफरंट आहेत. आणि माझ्यासाठी मी गजानन महाराजांचं लहानपणापासून आम्ही करतो. तर मी माझ्याबरोबर गजानन महाराजांचा फोटो आणि माझ्या आई वडिलांचा फोटो हा मी घेऊन गेले होते माझ्या बरोबर क्लाइंब करताना. आणि जेव्हा आम्ही सर्वात उंच टोकावरती पोहोचलो होतो, म्हणजे ज्या पीक वरती जेव्हा पोहोचलो होतो, तेव्हा तिथे मी माझ्या बाबांना आणि माझ्या आई वडिलांना तिकडे ठेवलेलं होतं की मी असं तर तुम्हाला जग दाखवू शकत नव्हते, पण ह्या जगाच्या सर्वात उंच टोकावरती तुम्हाला आता बसवलंय, इथून पहा. की दॅट्स द ओनली थिंग आय कुड डू. मी श्रावण बाळ काश बनू शकेन लाईफ मध्ये, बट दिस इज द ओनली थिंग दॅट आय कुड डू. सो तिकडे मी माझ्यासाठी जे सर्वात महत्वाचे आहेत त्यांना मी तिकडे ठेवला, बसवण्याचा प्रयत्न केला की सर्वात उंच चौथऱ्यावरती तुम्ही बसा. मॅडम, मेजर प्राची गोळे ते मेजर प्राची गोळे विशेष सेवा मेडल असं झाल्यानंतरची प्रतिक्रिया काय होती तुमची? आम्हाला बिलीव्ह नाही झालं होतं की आम्हाला, कारण की इंडियामध्ये विमेन ऑफिसर्सना मोस्टली डेकोरेशन्स मिळत नाहीत. खूप क्वचित विमेन ऑफिसर्स असतील ज्यांना डेकोरेशन्स मिळाले असतील. तर हे विशेष सेवा मेडल जे आहे जे प्रेसिडेंटचं डेकोरेशन आहे. सो यू आर अ डेकोरेटेड ऑफिसर. खूप हॅपी होतो आम्ही, कारण की प्रेसिडेंट ऑफ द कंट्री इज डिस्टिंग्विशिंग यू, की तुम्ही तुमच्या आयुष्यात काहीतरी असं वेगळं केलंय, आर्मी करिअर मध्ये असं काहीतरी वेगळं केलंय, ज्याच्यासाठी मी तुम्हाला मेडल देते. सो खूप डिफरंट फिलिंग येते त्यावेळेला. त्यांचं फक्त त्यांच्याबरोबर एक फोटो क्लिक करून आपण नेहमी बघू शकतो की यु नो माझ्या आयुष्यात मी जेव्हा माझी ग्रँड किड्स येतील तेव्हा मी माझ्या नातवंडांना स्टोरीज सांगू शकते. सो अशा कितीतरी गोष्टी मी अशा ह्यासाठी केल्या की मी माझ्या नातवंडांना स्टोरी सांगेन. तर मला सांगताना छान वाटेल की हो, माझी आजी ना एव्हरेस्ट चढलेली आहे, हो माझ्या आजीने ना आर्मी मध्ये सर्व केलेलं आहे. सो इट्स अ प्राईड की माझी नातवंड माझ्याकडे बसून आजी सांग काय झालं जेव्हा तू माउंटेन चढत होतीस तेव्हा. सो दीज आर फिलिंग्स ज्या खूप स्पेशल आहेत. जसं माझी आजी आजोबा मला स्टोरीज सांगायचे, तर माझ्याकडे पण रिअल लाईफ स्टोरीज असते की आय कुड टेल देम की माझे एक्सपिरियन्सेस आणि हे सगळं.
सो इट्स फन. आणि मेडल इज फॉर माय लाईफ. तर आजही भलेही मी ह्या कंट्रीमध्ये आहे, बट ह्या कंट्रीमध्ये पण मेडल्सला व्हॅल्यू दिली जाते. सो इथे सुद्धा ते लोक मला माझ्या रँकला आणि माझ्या मेडलला खूप व्हॅल्यू देतात, की आजही मला ते स्पेशल अचीव्हर म्हणतात. सो आपल्या देशापासून बाहेर जाऊन आपल्या देशाचं नाव करणं जरुरी आहे. मॅडम, तुम्ही आम्हाला तुमचा हा स्वप्नाकडून सत्याकडे जाणारा हा संपूर्ण प्रवास आम्हाला सांगितलात. तर आताच्या येणाऱ्या युथ करून महिलांना तुम्ही काय संदेश द्याल? स्वप्न पहा, आणि फक्त स्वप्न न पाहता त्या स्वप्नांना रियालिटीमध्ये म्हणजे सत्यात आणण्यासाठी जे कष्ट करावे लागतात, जे तुम्हाला प्रयत्न करावे लागतात, ते करा. कारण जोपर्यंत आपण म्हणतो ना की आपण स्वप्न नाही पाहिले तर आपल्याला माहितीच नाही पडणार की आपले केपेबिलिटीज काय आहेत. तर ड्रीम, आणि ड्रीम फॉर द स्काय, एटलीस्ट युल टच द स्टार्स अँड कम बॅक. तर मी नक्कीच सांगेन की ड्रीम करा, डू समथिंग डिफरंट. इंजिनियर्स, डॉक्टर्स लाखो होतात, पण डू समथिंग स्पेशल. जर डॉक्टर बनताय तर डू समथिंग स्पेशल, की तुम्हाला तुमच्या नावाने, तुमच्या आयडेंटिटीने ओळखलं जाईल. तुम्ही जगासाठी काहीतरी करू शकाल, तुम्ही लोकांना थोडंसं इन्स्पायर करू शकाल. डू थिंग्स लाईक दॅट, की तुमच्यामुळे तुमच्या ऍटलीस्ट आजूबाजूच्या लोकांना तुम्ही मोटिवेट कराल, हॅपी कराल, त्यांना पुढे जाण्यासाठी प्रोत्साहित कराल. तर लीड बाय अन एक्झाम्पल. तुम्ही स्वतः जे कराल तेच तुम्ही दुसऱ्यांना दाखवू शकता. तर बी ट्रू टू युअर सेल्फ, ड्रीम, आणि ड्रीम फॉर बिग. जस्ट डोंट ड्रीम फॉर स्मॉल थिंग्स. तर माझ्या आईच्या शब्दात म्हटलं तर, शिकार करायची आहे तर वाघाची करा, उंदराला पकडू नका. तर वाघ म्हणजे खरं शिकार नाही करायचंय, पण तुमचे ड्रीम असले पाहिजेत की ते मोठे वाघासारखे असले पाहिजेत, उंदरासाठी नाही. तर आम्हा तिघांना, माझ्या आईमुळे आम्ही इतके स्ट्रॉंग आहोत. माझे वडील खूप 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 गोड आहेत. आजही जर आम्हाला हट्ट करायचा असेल तर आम्ही वडिलांकडे जाऊ, आईकडे अजूनही विचार करू की आई देशील का ग, पण वडील हो. टिपिकल फादर्स डॉटर्स. फादर्स. पण मेहनत करा. माझं म्हणजे काय, प्रवाहाबरोबर चालू नका, प्रवाहाच्या विरुद्ध दिशेने व्हा. येस ना नो येस, प्रवाहाच्या थोडस विरुद्ध व्हा, ताकी तुम्ही जे रेग्युलर लोक जे करतायत तेच पुन्हा करून 9 ते 6 ची नोकरी करून पुन्हा बाहेर निघाल. डू समथिंग स्पेशल, हॅव अ ड्रीम, काहीतरी करा. तर तुमचं पॅशन फॉलो करण्यासाठी तुम्ही काहीतरी वेगळं करा. आणि मी नक्कीच हे सगळ्या स्पेशली विमेनना सांगेन की डू समथिंग दॅट यू रिअली रिअली वॉन्ट टू. जबरदस्तीमुळे काही गोष्टी आपण करतो ते कधीच सक्सेसफुल होत नाही आपण त्याच्यामध्ये. तर मेहनत करा, फुकट फळ मिळणार नाही. सो मेहनत करा. सो आय वुड डेफिनेटली से मेहनत करा, खूप इम्पॉर्टंट आहे. मॅडम, या क्षणी मागे वळून पाहताना प्राची गोळे ते मेजर प्राची गोळे VSM या तुमच्या प्रवासाबद्दल 2 शब्दात सांगायचं झालं तर काय बोलाल तुम्ही? रोलर कोस्टर. अरे वा. मी म्हणेन रोलर कोस्टर राईड होती माझ्यासाठी, कारण इट वॉज नॉट इझी. पूर्ण आर्मीमध्ये जाणं, कोणीच आमच्या घराण्यातलं आर्मीमध्ये ऍज अन ऑफिसर नव्हतं. तर आर्मीमध्ये होतं काय, करतात काय, कसं होतं हे काहीच माहिती नाहीये. कोणच नव्हतं, कोणी गायडन्ससाठी नव्हतं की तुम्हाला गाईड करू शकेल की हे शिक्षण घ्या, हे घ्या. मी स्पेशली NCC करायचे ताकी मला थोडंसं गायडन्स मिळेल. मी मेहनत एक्स्ट्रा करायचे. मी मास्टर्स केलं स्पेशल इंग्लिश लिटरेचरमध्ये, कारण की त्याच्यामध्ये रिझर्व कोटाज एक्स्ट्रा येतात. प्रत्येक गोष्ट मी ह्यासाठी करत गेले. सो आय वुड से इट वॉज नॉट इझी. इट वॉज नॉट इझी ॲट ऑल. तर माझी लाईफ पूर्ण रोलर कोस्टर होती.
आणि आजही आहे आणि आय एम एन्जॉईंग इट. मला खूप आवडतं. तसं जेव्हा एकदम सिम्पल रेग्युलर लाईफ होईल तर मी क्रेझी होईल आणि मग डेफिनेटली ना, आय वोंट एन्जॉय. द रोलर कोस्टर इज फन. मॅडम खूप मस्त वाटलं तुमच्यासोबत गप्पा मारून. मला सुद्धा इतके दिवसानंतर किती छान वाटलं की माझे एक्सपिरियन्सेस मी शेअर करू शकले होते. पुन्हा त्या दिवसांमध्ये मला जगण्याचा पुन्हा संधी मिळाली आणि ते जितके माझे लाईफ लॉंग एक्सपिरियन्सेस होते त्याच्यामध्ये पुन्हा मी नॉस्टॅल्जिक फील करते आता. सो थँक्यू. आम्ही तुमचा बहुमूल्य वेळ तुम्ही आम्हाला दिलात त्याबद्दल मालवणी स्वॅग परिवारातर्फे मी खूप खूप आभारी आहे आणि तुमची. थँक्यू सो मच की मला ही संधी मिळाली की मी एक पण जर कोणी माझ्या इंटरव्ह्यू नंतर इन्स्पायर झालं की दे गो अँड सर्व आवर नेशन, एकही जर व्यक्ती झालं तरी सुद्धा मला वाटेल की आय हॅव बीन सक्सेसफुल इन मोटिवेटिंग समबडी. तर आय वुड बी रिअली हॅपी. आम्हाला पण खूप अभिमान वाटेल मग. सो लेट्स होप आणि आपल्या देशासाठी आपण काहीतरी करू. मॅडम जाता जाता तर मी एवढंच करू शकते की तुमच्या या धाडसी आणि अभिमानास्पद कारकिर्दीसाठी मालवणी स्वॅग पेज कडून जाता जाता तुम्हाला एक कडक सलाम. थँक्यू सो मच. थँक्यू मॅम.